नमस्कार. आज आपल्याला काही प्राण्यांचे आवाज काढायचे आहेत. मी मुलांना काही प्राण्यांची नावं विचारणार आहे आणि मुलं त्या प्राण्यांची मला आवाज काढून दाखवणार आहे. कावळा कसा बोलतो? काव काव. मांजर कशी बोलते? मियाव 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 मियाव. ओके. कुत्रा कसा बोलतो? बौ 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 बौ. बरं, गाय कशी बोलते? डुक्कर कसा बोलतो? पीक. बरं, घोडा कसा करतो? मी मी. आणि बकरी कशी बोलते? बा बा. बरं, पाहिलात तुम्ही? मुलांनी किती छानपैकी आपल्याला दाखवले कसे प्राणी आवाज काढतात ते. मग तुम्ही पण घरी मुलांना अशाच काही प्राण्यांची नावं सांगा व त्यांना आवाज काढायला सांगा. मुलं जेव्हा ही कृती करतील तेव्हा फोटोज किंवा व्हिडिओज घेऊन नक्की व्हॉट्सअप ग्रुपमधला पाठवा.